वरती अर्धा तास लागणार अजून. तोपर्यंत मी ते घेऊन तरी येतो. ते घेऊन येतच ना स्टँड स्टँड छोट छोट आहे रस्ता करायचे जर बरं थोडं पाणी मारून साचावं थांबू शकतो अलीकडे मशीन चालू करून
पुढे घे भैया. बंद व्हायला लवकर उरत आहे. बंद व्हायला लागली. मी एक स्वराज घेतो सेकंड हँड देतो लावून. नाही ना भेट येतो लई किंमत सांगते. किती किंमत सांगितली त्यांनी? 3 वर्षाचा आहे. 6 लाख काय सांगितलं. हा तेच ना मग मला पण वाटलं होतं 4 लाखाच्या आत मिळेल. ते लय सांगते. आठ 300 करतो थोडा वेळ. मला वाटलं अर्जुन आहे का म्हणून आलो होतो मी. काही जास्त व्हिडिओ नाही चालत.
बरं ही. हे ना हां. घेईन तसं आहे. व्हिडिओ कोणाला लागतो नंतर मग हां एडिट करायचं ना.